सांगण्यास अभिमान वाटतोय की बऱ्याच वर्षाने या रंगमंचावर कला सादर करण्याची संधी मिळाली. बरीच वर्ष झाली ज्यांच्या हाताखाली मी शिक्षण घेऊन वेडीवाकडी कला सादर करण्याचा प्रयत्न करतोय. आज नामांकित कंपनी म्हणजे मामा मोचे मडकर या कंपनीत मी वावरतोय. ते कुणाचा आशीर्वाद असेल तर दाई देशाच्या नाट्य मंडळाचे मालक लक्ष्मण नाईक यांच्या आशीर्वादावर आणि आमच्या गावातील प्रतिष्ठित माणसाच्या आशीर्वादावर मी वेडीवाकडी कला सादर करण्याचा प्रयत्न करतो. त्यात गणपती गजाननाचा आशीर्वाद असावा अशी या गजाननावर कल्पना करून यावेळी कला सादर करण्याचा प्रयत्न करतो. नारदाने सांगितल्याप्रमाणे अरण्य प्रवेश केला करा. मार्गाने एक साथ तुझ्या नेत्रासमोर उभी ठाकली गेली कसा दिसणार कोणी नाही. या अरण्यात दिसणारा दिवसाची रात्र करून रात्रीचा दिवस करणारा तोधा विकल्प. काय विकल्प म्हणजे ज्याच्या शोधात हा राजकारणात पर्यंत आला आहे तोच हा विकल्प. हे विकल्प तुझा माझा गाडीचा संबंध नाही. असं असताना या अरण्याच्या ठिकाणी राहून माझ्या प्रतिला धाक शेण्याचं कारण आहे. जिथं माझे संबंध पोचत नाही तिथं संबंध मी जोडण्याचा प्रयत्न जीवनात करत असतो. विकल्प प्रत्येकाने संबंध जोडण्याचा प्रयत्न करावा पण ते योग्य पद्धतीने अविचाराला नव्हे. अरे कोण असा आपला माझ्या त्याला शण्यासाठी कर्तव्य करतो आहे. तुझं राज्य मला सत्वा तत्वापासून भ्रष्ट करायचं आहे. राजा तुला धुळी मिळवायचं. विकल्प सत्ता मला भरारी मांडण्याचा प्रयत्न करू नको. अरे ते कुठल्या कुठे शब्द आहेत तत्पूर्वी तुझी वळवळणारी जीवा विकल्प हस्ता तोडल्या जाते. विचार कर. हे दिसणार नाट्य शिको नाही देशातून नाट्य मंडळात एक कलाकार याने आपली कला या रंगमंचावर सादर केली असेल. चंद्रकांत नाही याने आम्हा दोघांच्या कलाकारांना बक्षीस दिलंय. त्यांच्या वतीने महाबळी बसतात शिरापासून जरा वेळा गेल्या पण लक्षात ठेव प्रसंग या विकल्पाशी आहे. अशा प्रसंगाला हात बळाचा या राज्यात बोललेला आहे. याच्यात एकच सांगू इच्छितो महाराणीचा त्याग राजा प्रवेश कर. राज्याच्या ठिकाणी मी हैदोस झाली त्याच वेळी तुझा नापरिशान या राज्याच्या विकल्प तुला काय म्हटलं साधे होते सत्र रक्त आहे या समोर वागण्याला आमचा विचार
हे